सव्वा आठशे, 850, 900 रुपये, 925, 950, 1000 रुपये, 1050, 1050 डबल टी करा, 200, 300, 350, 400 रुपये, 400 रुपये केपी करा. चला पुढे 500, 600, 650, 700, 750 कोणी आणि कोणी नव्हतं खाली खाली काय 650 लय थांबू नका याला. 650, 700, 750, 750, पावणे 800, 800 रुपये, 850, 850 प्रदीप करा, 200, 300, 400, 450, 500 रुपये, 500 रुपये आर्यन करा, 700, 750, 800, 850, 850, 900, 950, 950, 1000 रुपये, 1000 होय चालतंय भाऊ. 1000 रुपये, 1025, 1025 डबल टी करा. विमार्क 300, 400, 600, 700, 750 रुपये दिनेश करा. किती कोणी तुम्ही द्या म्हणजे 1000 रुपये, 1025, 1050, 75, 1100 रुपये, 1125, 1150 रुपये एसपीएम करा. 400, 500 चला ना विषय पुढे या. 400, 500, 700, 750, पावणे 800, 800 रुपये, 825, 850 रुपये, 850 डीएल करा. 800, 800, 850, 850, पावणे 900, 900 रुपये, 925, 950, 950 रुपये डबल टी करा. 200, 300, 400 रुपये, 450, 500 रुपये दिनेश करा. चला आता 17